मध्ये स्वागत। डॉक्टर जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन माननीय डॉक्टर श्री विजयराज जे मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत डोळे तपासणी व आरोग्य तपासणी उपचार महाशिबिर जयसिंगपूर येथील राजश्री फाउंडेशनच्या दीप पब्लिक स्कूल येथे औषधोपचार व रोगनिदान शिबिर आयोजित केले आहे, अशी माहिती दीप पब्लिक स्कूलच्या प्रभारी प्राचार्य नमिता जैन यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे। शुक्रवार दिनांक 22 एप्रिल 2022 रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हे शिबिर होणार आहे। चेअरमन डॉक्टर विजयराज जे मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त यंदा मोफत आरोग्य तपासणी शिबिर व विविध उपक्रम होत आहेत। मुख्यत्वे सर्व वयोगटातील शालेय मुले व पालक यांना लाभ दिला जाणार आहे। सर्व जुनाट असाध्य रोगांवर अत्यंत परिणामकारक इलाज व खालील आजारांचे रोगनिदान करून रोगप्रतिकारक औषधे दिली जाणार आहेत। पोटाचे व आतड्याचे विकार, छातीचे व श्वसनाचे आजार, त्वचेचे आजार, कान, नाक, घसा व डोळ्यांचे विकार, हाडांचे व स्नायूचे विकार, संधिवात, दंतरोग, इतर विकार, स्त्रीरोग विभाग, लहान मुलांचे आजार इत्यादी। तसेच नेत्र तपासणी शिबिराचे आयोजनही करण्यात आले असून मजबूत व दर्जेदार चष्मे अत्यल्प खर्चात तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत नेत्र तपासणी मोतीबिंदूंच्या रुग्णांना लाभ मिळणार आहे। या उपक्रमात दीप पब्लिक स्कूलचे सर्व शिक्षक, कर्मचारी, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी विशेष परिश्रम घेत आहेत। या शिबिराचा जयसिंगपूर, सांगली, इचलकरंजी व परिसरातील गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे।